अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण थालीपीठाची भाजणी कशी बनवायची ते बघतोय. शक्यतो घरच्या भाजणीपासून हे थालीपीठ छान मस्त खुसखुशीत आणि चमचमीत होतात. साहित्य काय घेतलंय ते बघूयात. 1 वाटी गहू आहे, 1 वाटी तांदूळ, अर्धा वाटी ज्वारी. तर हे जे जिन्नस घेतले आहे यामध्ये तुम्ही धान्य तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, जसं की नाचणी आहे, बाजरी आहे. कडधान्यामध्ये इथे मी पाव कप चणा डाळ घेतली आहे, पाव कप मुगाची डाळ, पाव कप उडद डाळ, त्यानंतर मेथ्या 1 चमचा, 1 टेबलस्पून जिरा आपल्याला लागेल, 1 छोटी वाटी अख्खे धणे आणि 1 चमचाभर ओवा. आता आपण काय करणार आहोत, आपण हे जे धान्य आणि कडधान्य घेतले आहेत, मसाले घेतले आहेत, हे एक एक आपण भाजून घेतोय. तर तवा मीडियम हीटवर गरम केलेला आहे. सगळ्यात आधी आपण गहू घालूयात आणि गहू मीडियम हीटवरच भाजून घ्यायचं. रंग खूप बदलायची गरज नाही आहे. जर हे धान्यांचे रंग खूप बदलले, काळपट झाले, तर त्याचा कडवटपणा भाजणीमध्ये उतरतो. त्यामुळे अगदी मीडियम हीटवर 4 ते 5 मिनिट भाजून घेऊयात. आता इथे गहू छानपैकी भाजून झालेत. हे जसे भाजतो तसे हे पॉपकॉर्न सारखे फुलतात, तुम्ही इथे बघू शकाल. आता आपण हे एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या गहूमध्येच आपण मेथी घालतोय चमचाभर आणि आता सेम पॅनमध्ये आपण तांदूळ भाजून घेतो. मेथ्या मी भाजत नाही, त्याचं कारण असं आहे, मेथ्या जर भाजल्या आपण सेपरेट तर त्याचा कडवटपणा उतरतो. भाजलेल्या धान्यांमध्ये जर मेथ्या घातल्या तर त्या भाजलेल्या धान्याची हीट आहे ती त्याला लागते आणि मेथ्यांचा फ्लेवर रिलीज होण्यासाठी मदत होते. त्यामुळे शक्यतो मेथ्या मी सेपरेट भाजत नाही. धान्य भाजून झाले की त्यामध्येच खाली टाकते. आता तांदूळही आपण हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. खूप लालसर रंग नाही करायचा. तांदूळ पण इथे बघू शकाल तुम्ही, छान असे मस्त भाजून झालेत. खूप लालसर रंग नाही आलेला. हे पण आपण जे गहू भाजून घेतले त्यावर घालूया. आता ज्वारी, ज्वारी पण मीडियम हीटवर 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायची. आता हे ज्वारी पण भाजून झालेली आहे व्यवस्थित. ही पण आपण काढून घेऊयात. खूप लालसर नाही केलेली, तुम्ही बघू शकाल. आणि आता आपण पुढे आता या डाळी ज्या आहेत त्या आपण एकत्र भाजणार आहोत, सेपरेट नाही भाजत आहोत. सगळ्यात आधी मूग डाळ, त्यानंतर उडदाची डाळ आणि चणा डाळ. हे या तीनही डाळी मीडियम हीटवर भाजून घेतो आपण. आता इथे या डाळी आहेत, या पण मस्त अशा खमंग भाजून झालेल्या आहेत. अर्थातच या पण बाजूला काढून घेऊयात. आले आहेत हे पण आपण एकत्रच भाजून घेतोय. धने, जिरे आणि ओवा. हलकसं फक्त त्याला एक हीट द्यायची. खूप असं रंग बदलेपर्यंत नाही भाजायचं. त्यातला अरोमा किंवा फ्लेवर रिलीज होईपर्यंतच एक चटका देऊन घ्यायचा, असं आपण म्हणू शकतो. आता हे धने, जिरे आणि ओवा हेही व्यवस्थित. आता हे आपण या भाजलेल्या धान्यामध्ये काढून घेऊयात. आता हे जे भाजून घेतलेले आपण जिन्नस आहे, हे सगळे जिन्नस एकत्र करायचे, गिरणीमध्ये घेऊन जायचे आणि दळून घ्यायचे. आणि दळून झाले की हे आपण हवाबंद डब्यामध्ये साधारण 4 ते 6 महिने व्यवस्थित स्टोअर करू शकतो. भारताबाहेर राहत असाल, तुमच्याकडे जर गिरणीची सुविधा नसेल तर इन दॅट केस स्पाइस ग्राइंडर येतो किंवा कॉफी ग्राइंडर येतो, त्यामध्ये छोट्या छोट्या बॅचेसमध्ये हे तुम्ही दळून घेऊ शकता. आता माझ्याकडे काही पीठ हे दळून आणलेलं आहे, तर हे साधारण असं दिसतं तुम्ही दळून आणलं की भाजणीचं पीठ.
तर हे भाजणीचं पीठ तुम्ही थालपिठं बनवण्यासाठी वापरू शकता, भाजणीचे वडे बनवण्यासाठी वापरू शकता, पुऱ्या पण खूप छान होतात किंवा कडबोळीही खूप छान होते याच पिठाची. तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात असाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.